सीटीटी 2026 साठी भाषा विषय निवडायचा आहे तर भाषा 1 आणि भाषा 2 कोणती घ्यावी याचे निकष काय तर महत्त्वाचे मुद्दे मी तुम्हाला सांगतो या आधार तुम्ही भाषा निवडा। प्रथम भाषा तीच निवडा जी भाषा तुम्हाला खूप सोपी जाते कारण प्रथम भाषा जी निवडता तुम्ही उदाहरणार्थ तुम्ही मराठी जर निवडली तर पेपर सेटरची मानसिकता असते की पेपर 1 याची प्रथम भाषा मराठी आहे, मराठीमध्ये हा विद्यार्थी तज्ञ आहे किंवा हा विषय चांगला हँडल करतो म्हणून पहिल्या लँग्वेजच्या पेपरला प्रश्न थोडेसे अवघड येतात आणि द्वितीय भाषाला प्रश्न थोडे सोपे येतात म्हणून निवडताना प्रथम भाषा तुमची आवडती असेल जिच्यात चांगला स्कोर तुम्ही मिळवू शकता अशी घ्या जेणेकरून अवघड जरी प्रश्न आले तर टॅकल करता येईल आणि द्वितीय भाषामध्ये तुम्हाला प्रश्न सोपे येऊ शकतात। याचं उदाहरण तुम्हाला देऊ शकतो, इंग्लिश अवघड असेल तर मराठी हिंदी घ्या, इंग्लिश सोपं वाटत असेल तुम्हाला तर इंग्लिश मराठी घ्या आणि हिंदी अवघड वाटत असेल तुम्हाला इंग्लिश मराठी पण तुम्ही घेऊ शकता। सो चॉईस तुमची आहे पण लँग्वेज निवडताना काळजी घ्या जी लँग्वेज तुम्ही निवडाल ती प्रथम भाषा कोणती असावी, जो विषय तुमचा सोपा वाटतो जी भाषा तुम्हाला सोपी वाटते तीच भाषा प्रथम भाषा म्हणून निवडावी।